सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कुडाळमध्ये गुरुपौर्णिमा अतिशय उत्साहात आणि भक्तिभावात साजरी करण्यात आली। निमित्त होतं कुडाळच्या ऐतिहासिक कविलकाटे साई मंदिरातील गुरुपौर्णिमा महोत्सवाचं। 100 वर्षांहून अधिक जुन्या या मंदिरात गोव्यापासून ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती। गुरुपौर्णिमेच्या या पवित्र प्रसंगी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। सकाळी ठीक 7 वाजता षोडोपचार पूजा आणि अभिषेकानं दिवसाची सुरुवात झाली। त्यानंतर दुपारी 12 वाजता मध्यान्ह आरती संपन्न झाली आणि 1 वाजल्यापासून हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला। विशेष म्हणजे या मंदिरात एक विशेष ध्यान साधना कक्ष स्थापन करण्यात आलाय। केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर शेजारील गोवा राज्यातूनही अनेक साधक इथं मनशांतीसाठी आणि ध्यान साधनेसाठी येतात। याशिवाय आलेल्या भक्तांच्या आनंदात भर घालण्यासाठी विजयानंद म्युझिक क्लास तर्फे एका विशेष भक्ती संगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याला उपस्थितांचा उत्तम प्रतिसाद मिळाला। माझं नाव राजन माडी आहे। हे जे साई मंदिर आपण पाहत आहात ते 100 वर्षापूर्वी म्हणजे 1922 साली स्थापना केलेलं आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत या ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्सव, साईबाबा पुण्यतिथी उत्सव, नंतर ही समोरची मूर्ती आहे त्या मूर्तीचा अक्षय तृतीयेला वर्धापन दिन साजरा केला जातो। असे उत्सव इथे साजरे केले जातात। दर गुरुवारी इथे भंडारा असतो, त्या भंडाऱ्यालाही बहुसंख्येने भक्तगण येत असतात। आज या ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जात आहे आणि त्या निमित्ताने पहाटेपासूनच इथे भक्तांची मांदियाळी सुरू झालेली आहे। भक्त दर्शनासाठी बाबांच्या आशीर्वादासाठी येत आहेत। सकाळी या ठिकाणी 7 वाजता षोडशोपचार पूजा, अभिषेक ह्या विधी पार पडल्या। त्यानंतर 11 वाजता सामूहिक ध्यान साधना सोहळा इथे संपन्न झाला। या मंदिरामध्ये भक्तांसाठी ध्यान साधना केंद्र स्थापन केलेलं आहे आणि त्याचा बरेचसे भक्तगण इथे त्याचा आस्वाद घेत आहेत।
ध्यान साधना करत आहेत. थेट गोवापासून सिंधुदुर्गातील भक्तगण येऊन या ठिकाणी ध्यान साधना करतात. आजसुद्धा या ठिकाणी अर्ध्या तासाचा ध्यान साधना सोहळा इथे संपन्न झाला. त्याला बहुसंख्य भक्तांनी इथे येऊन त्या सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. त्यानंतर दुपारी 12 वाजता माध्यान्ह आरती झाली आणि आत्ता या ठिकाणी महाप्रसाद सुरू आहे. दुपारी 1 वाजल्यापासून महाप्रसाद सुरू झालेला आहे आणि या महाप्रसादासोबतच येणाऱ्या भक्तांचं मनोरंजन व्हावं, बाबांची सेवा व्हावी म्हणून इथे विजयानंद म्युझिक क्लास कुडाळ या आमच्या म्युझिक क्लासतर्फे सर्व भक्तांच्या मनोरंजनासाठी आणि देवाच्याही मनोरंजनासाठी इथे भक्तिसंगीत, शास्त्रीय संगीत, शास्त्रीय गायन वादन असे कार्यक्रम इथे दिवसभर चालू आहेत आणि त्याची सुरुवात झालेली आहे. हे कार्यक्रम थेट रात्रीपर्यंत चालणार आहेत. थेट 8:15 वाजता रात्र महाआरती होईल आणि त्यानंतर भजन झाल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.